हॅलो एव्हरीवन आणि वेलकम बॅक टू ॲक्च्युली देर इज अन इंटरेस्टिंग अनाऊन्समेंट. सो मी आता म्हणणार होतो वेलकम बॅक टू टॉकिंग टेक, पण देर इज अन इंटरेस्टिंग अनाऊन्समेंट. आय गेट टू दॅट इन जस्ट अ फ्यू सेकंड्स. पहिली गोष्ट, वेलकम बॅक कॅमेरावाला एक कल्पेश / कमलेश. येस. याआधी बऱ्याच वेळानंतर आलेला आहे तो. The reason why I'm saying that there's been a change is आपल्या पॉडकास्टचं नाव, I mean obviously at this point you've seen the title. It is Tech Manch, as in Tech मंच, मराठीतला मंच, नॉट मंच as in like चावल्यानंतरचं ते ॲक्शनचं नाव, नॉट दॅट. टेक मंच. आणि द रिझन फॉर दॅट इज एकतर वेल आपण मराठी आणि इंग्लिशमध्ये बोलतो, सो हा टेक्निकली सगळ्यात पहिला टेक फोकस्ड मराठी पॉडकास्ट आहे. इफ आय एम नॉट रॉंग, इफ आय एम रॉंग आय डोंट केअर. पहिला मराठी टेक फोकस्ड पॉडकास्ट आहे. आणि आणि इन जनरल बिकॉज इट इज क्युरेटेड कॉन्टेंट इन द सेन्स की आमच्याकडं लिस्ट असती अबाउट वॉट वर गोइंग टू बी टॉकिंग अबाउट एटसेट्रा एटसेट्रा. सो बिकॉज ऑफ दॅट इट इज इन अ सर्टन सेन्स ऑफ अ हाय प्रोडक्शन व्हॅल्यू. त्यामुळं दिस इज गोइंग टू बी अ रिअली फन टाईम. पण आज आपल्या रॉस्टरवरती 2 महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि त्यानंतर इफ टाईम परमिट्स विल बी टॉकिंग अबाउट मोर स्टफ. फर्स्ट ऑफ ऑल लेट्स बिगिन विथ यू. आज काय बोलणार आहेस तू? आज आज रेडमी पॅड बद्दल बोलणार आहे मी. वाय लाईक काय एक्झॅक्टली कारण काय आहे त्याबद्दल बोलण्याचं? कारण डे टू डे लाईफमध्ये मला असं प्रकर्षाने जाणवून आलं की फोनची स्क्रीन ही आपण डे टू डे जे काही कन्झ्युम करतो, फॉर एक्झाम्पल ब्राउझिंग किंवा युट्यूबिंग, त्यासाठी फोनची स्क्रीन लहान पडते. आणि लॅपटॉप जर घेतला, जर स्क्रीन आपल्याला मोठी पाहिजे असेल तर लॅपटॉप जर घेतला तर तितकं कम्फर्टेबल आपल्याला तो नाही यूज करत. आपल्याला एका प्लॅटफॉर्मवर ठेवावं लागतं लॅपटॉपला. दॅट्स ट्रू. सो त्या सगळ्याचा सुवर्ण मध्य इज अ टॅबलेट. सुरुवात कुठून करायची, चांगल्यापासून की नॉट सो चांगल्यापासून? दॅट इज अ गुड क्वेश्चन. असं करू, लेट स्टार्ट विथ द बॅड सो वी कॅन बेट पीपल इन. बॅड. असं करायचं. देर इज ओनली वन पॉइंट इन रेडमी पॅड. ओ डॅम. MIUI. ओके. MIUI इतकंही वाईट नाहीये रेडमी पॅडमध्ये. म्हणजे थोडंसं त्यांनी ऑप्टिमाइज केलं टॅबलेटसाठी, मोठ्या स्क्रीनसाठी बेसिकली ऑप्टिमाइज म्हणजे. सो लेआउट वाईज इट इज गुड. त्यानंतर थोडेफार जेस्चर्स आहेत. फॉर एक्झाम्पल आयपॅडमध्ये जर आपण 5 फिंगर वापरले आणि झूम आउट केलं 5 फिंगरने तर इट ऑटोमॅटिकली गोज टू होम स्क्रीन. बर. तसं रेडमी पॅडमध्ये 3-4 फिंगर राईट किंवा लेफ्ट स्वाईप केलं तर ॲप्लिकेशन चेंज होतं. म्हणजे सेम एज आपण पिलवर जसं लेफ्ट राईट स्वाईप करतो तसंच. सो हे 1-2 फीचर चांगले वाटले मला MIUI मधले. पण रेस्ट ऑफ द फिलिंग ते जुन्या MIUI सारखं जरा रेस्ट्रिक्टेड आणि हेवी असं. पण एक्सेप्ट फॉर दॅट इट्स अ फिनॉमिनल टॅबलेट. दॅट इज अ व्हेरी ग्लोईंग रिव्ह्यू. येस. आणि म्हणजे 15,000च्या अशी लोक ज्यांचे रेडमीचे स्मार्टफोन्स असून आम्ही त्याला कस्टम रॉम मारलेली आहे. सो वेन फोन घेतल्याच्या दुसऱ्या महिन्यापासून. येस. त्यामुळे when someone says MIUI is fine, हे फार मोठी अचीवमेंट आहे. येस, ट्रू. येस. आय मीन सिरियसली 15,000च्या बजेटमध्ये मला सांग असा टॅबलेट जो वेल बॅलन्स्ड सगळे स्पेसिफिकेशन देईल प्लस एक्सपिरियन्स पण तसा देईल. That is also true. Absolutely. I think this was coming for a long time. कारण टॅबलेट मार्केट आता रिसेंटलीच परत बूम झालंय. बिकॉज थँकफुली लाईक सॅमसंग, मला वाईट वाटतं त्यांचं, लाईक दे बीन ट्राईंग फॉर सो मेनी इयर्स टू कीप द अँड्रॉइड टॅबलेट मार्केट रेलिव्हंट. आणि मग गुगल ऑफ ऑल कंपनीज सेड आम्ही पिक्सेल टॅब काढणार आहे आणि अँड्रॉइड आम्ही ऑप्टिमाइज करतो टॅबलेटसाठी. आणि ऑल ऑफ अ सडन एव्हरीबडी इज लाईक येस आता अँड्रॉइड टॅबलेट काढायचे आपण. सॅमसंग इज लाईक अबे मैं क्या कर रहा था फिर.
बिचारे. गुगलचा ऑलरेडी एक फेल्ड अटेम्प्ट झालाय. स्लेट ना काहीतरी, पिक्सल स्लेट का काहीतरी. नाही, मी अँड्रॉइड बद्दल बोलतो, ऑपरेटिंग सिस्टम. त्यांनी हनीकोम्ब नावाची एक Oh ओनली yes. फॉर टॅबलेट एक्सक्लुसिव्ह काढलेली I अँड्रॉइड wouldn't सर्व्हिस. consider it a failed attempt though. They just abandoned it like they do with every Google product. It worked well, and then they saw that it was working good enough, so they were like, हा गुगल प्रॉडक्ट चांगला चालतोय, काय केलं पाहिजे, हा ठीक आहे बंद करून टाकू. दिस इज द थॉट प्रोसेस. आणि आता कमिंग टू द पॉझिटिव्ह पॉइंट्स ऑफ रेडमी पॅड, तर पहिली गोष्ट स्क्रीन त्याची खूप सुंदर आहे. 1200x200 रिझोल्युशन आहे. 10.5 इंच इज द साईज, आणि चारही बाजूंना बेझल इज काइंड ऑफ सिमिलर विड्थ ची. इव्हनली किती 1 इंच वगैरे आहे का? नाही, 1 इंच. अरे 1 इंच ह्यूज. गेस अर्धा 6 ते 7 मिलीमीटर म्हणू शकतो. ओ या दॅट्स रिअली गुड. आणि 15,000. या फॉर 4+128 GB वर्जन. नाईस. म्हणजे हे इंट्रोडक्टरी प्राइस होतं 15,000. आता ते वर्जन आहे की 17 किंवा 18ला झालं, बट स्टील इट इज वर्थ इट. Yeah, sub 20,000 is, I mean, that is Xiaomi. At the end of the day, that is the advantage Xiaomi has. So, प्लस त्यात अख्खी बॉडी ॲल्युमिनियमची आहे, yeah. सो नो प्लास्टिक. Oh, wow. Okay. ॲट 15K. त्यानंतर हिलिओ G99 प्रोसेसर आहे, जो खूप पॉवरफुल पण नाही म्हणता येणार, पण वाईट पण नाही आहे. म्हणजे असं ओके. गेट्स द जॉब अबव, ओके म्हणू शकतो, अबव ॲव्हरेज. ओके. गेट्स द जॉब डन. येस. त्यानंतर पुढे 8 मेगापिक्सेल, मागे 8 मेगापिक्सेलचे एक कॅमेरे आहेत. फ्रंट कॅमेरा आहे तो, त्याला 105 डिग्रीचा फील्ड ऑफ व्ह्यू आहे. सो इट्स सिरियसली अ व्हेरी वाईड फील्ड ऑफ व्ह्यू. For video conferencing, that makes a big deal. या A very big deal. इंटरेस्टिंगली आता रिसेंटली आयपॅडमध्ये जे फीचर आहे फेस ट्रॅकिंगचं, तर ते सिमिलरली शाओमीने ह्यात इम्प्लिमेंट. I mean, अर्थात. त्यानंतर द रेडमी पॅड हॅज क्वाड स्पीकर्स, आणि एक्सपिरियन्स पण खूप चांगला आहे त्या स्पीकर्सचा. म्हणजे मी कधी इमॅजिन केलं नव्हतं की टॅबलेट किंवा एखाद्या मोबाईल डिव्हाइसचे स्पीकर मला इतके आवडतील. त्याचं लाईक अर्थात दिस इज हार्ड टू पुट इन वर्ड्स, पण लाईक कोणत्या साईडला टेंडन्सी आहे ऑडिओची, लाईक व्हॉट हॅव दे फोकस्ड ऑन मोर इन ऑडिओ? या इन दी ऑडिओ सेक्टर. ऑडिओमध्ये बेसही जास्त वाटेल आउटपुट. ओके. पण लाईक व्होकल्स वगैरे बाकी सगळं इज क्लिअर, व्यवस्थित. येस. नाईस. दॅट इज वोकल्स आणि येस, वोकल्स आणि बेस क्लिअर आहे. मिड्स थोडेसे वोकल्स आणि बेस ओव्हर पॉवर करतात जरा मिड्सवर थोडं. आय गेस लाईक इन दॅट केस कधी कधी जे लाईक छोटेवाले इन्स्ट्रुमेंट्स, छोटे नाही, जे काय म्हणतो आपण अकंपनिंग इन्स्ट्रुमेंट्स किंवा अकंपनिमेंट मधले बाकीचे सेकंडरी इन्स्ट्रुमेंट्स जे असतात, तो लेअर जो आहे तिथपर्यंत मे बी जर असं ऐकू येत नसावं. इट्स फाईन. आय गेस सब 20 साठी दिस इज स्टील लाईक इन्सेन. येस. येस. त्यानंतर 22 वॉटचा सपोर्ट आहे चार्जिंगला. ओके. फास्ट चार्जिंग, आणि 8000 mAh बॅटरी आहे, ती पण भरपूर पुरते. आणि MIUIचं ऑप्टिमायझेशन एवढं चांगलं की बॅटरी लाईफ इज गुड. आय मीन ॲट दिस पॉईंट वी हॅव टू बी ऑनेस्ट, लाईक ते जरी ऑप्टिमायझेशन असलं तरी इट्स रिअली गुड. हां, ते लाईक वी कांट से नो. लाईक ॲज मच ॲज वी बोथ हेट टू accept that it is optimization, it is still pretty good actually. We don't know how it works, it just works. Yeah, I mean I guess we do. It is I think smart Androids operating systems मध्ये, like skins मध्ये, वेगवेगळे OEM skins मध्ये, it is one of the most aggressive restrictive OSs, right?
MIUI. रिसोर्स Yeah, रिस्ट्रिक्टेड. yeah, resource restrictive. So it's to be expected. Like आता पोको F4चं जेव्हा मी बोललेलो तेव्हा आय हॅड मेन्शन टू यू, बट वेन आय फ्लॅश्ड अ कस्टम रॉम ऑन इट, माझा बेसलाईन हा होता की इट नीड्स टू रन ॲटलिस्ट लाईक हे 12 का 13 तास चाललेलं on the first cycle. When I had done my installing, I was running all the apps because I was stress testing for no reason. I don't even use that many apps. पण मी म्हटलं नाही, सगळे ॲप्स बॅकग्राऊंडमध्ये रेकॉर्डिंग पण चालू आहे, व्हिडिओ पण घेतोय दिवसभर, आणि हे करून इट रॅन फॉर लाईक 12 hours. आणि मी म्हटलं की दॅट शुड बी द स्टँडर्ड फॉर अ कस्टम रॉम ऑन दिस डिव्हाइस. सो इट्स गुड. तू ऑक्सिजन जेव्हा म्हणलास तेव्हा तुला कलर वाईस म्हणायचं होतं का? दुखलं भाई. आय डोंट नो आपण हे ॲड्रेस केलं आहे का नाही, आय डोंट रिमेंबर, पण दिस इज अ रिअली सॅड मोमेंट फॉर वन प्लस. लाईक आय हर्ड की 11R का 11 जो आहे इट इज ओके, इट्स लाईक मे बी अ बाउन्स बॅक, बट द सॉफ्टवेअर इज स्टील बॅड. इट्स स्टील ॲट दिस पॉईंट इट इज कलर OS, इट इज नो लॉंगर ऑक्सिजन OS. त्यामुळे 11R मध्ये आय थिंक 8+ Gen 1 आहे, राईट? Gen 1, 8+ Gen 1 आहे. येस, 8+ Gen 1 आहे, आणि इट कॉस्ट आय गेस 40K. That is so good. So if we consider a OnePlus phone with a custom ROM, then it Are may they become developing for a it too? I need to check. This is something I need to know. कारण if they're developing, it might be a good choice for custom ROMs. Like आपण पूर्वी कसं MIUIचे डिव्हाइसेस रेडमी वगैरे घेत होतो, in that way a OnePlus device might be good. But कर्नल सोर्सेस वगैरे ते करतायत का? हा, रिसेंटली OnePlus 11चा तरी कर्नल सोर्स अवेलेबल झाल्याची न्यूज बघितलेली मी, 11Rचा ॲड ऑन. आणि इफ यू कम्पेअर OnePlus 11R विथ 11 साईड बाय साईड, ऑलमोस्ट 90% सिमिलर आहेत. सो लाईक त्यांनी बेसिक आपलं बजेटसाठी प्लॅस्टिक बॉडी किंवा असं काहीतरी वगैरे करून केलं का? पण कॅमेरा लेआउट वगैरे सगळा सेम ठेवलं 11 सारखं. मग कॅमेरामध्ये पण डाऊनग्रेड आहे का? लाईक आय थिंक असेल, हो असणार, असावं. त्यांचं हॅसल प्लॅड नाहीये नेहमी 11R वर. I'll be honest, those brandings make no sense. हो, मार्केटिंग सोडल्यास मेक्स नो सेन्स. Yeah. It needs to make, sense for those brands to exist. Like Nokia आणि लायकाचं कसं असायचं, अर्थात बॅक इन द डे तू बेसिकली लाईक नोकिया आणि झाईस म्हणायचं तुला? शिट, येस. उफ, गॉन दोज डेज. सोड त्या विषयावर. विंडोज फोन किंवा नोकिया त्याबद्दल बोलायलाच नको. दॅट इज यु नो वॉट, लुमिया 630 एक फोन लॉन्च केला नोकियाने. एस्पेशली तो कसा आहे ते वापरून मला बघायचं होतं, म्हणून मी बाबांना रिलायन्स डिजिटल मध्ये घेऊन गेलो त्यावेळी. त्यावेळी ओके. त्यावेळी आय वॉज गोइंग टू आस्क की आत्ता आहे. मी चाललो आत्ता घ्यायला. ओके, तर मी काय म्हणत होतो की आपलं थोडंसं विषयांतर होतंय रेडमी पॅड पासून. आता तुझं रेडमी पॅडचं ओव्हरऑल हे एक्सपिरियन्स वगैरे सगळं हे करू. रेडमी पॅडचा एक्सपिरियन्स हॅज बिन पॉझिटिव्ह. नो प्रॉब्लेम्स फेस्ड सो फार. आय गेस मी ऑक्टोबरमध्ये घेतलेला रेडमी पॅड. इट्स बिन 4 to 5 months आणि 0 प्रॉब्लेम्स जाणवतात मला. आणि 2 ते 3 आय गेस 2 सिक्युरिटी पॅच अपडेट्स आले. सो दॅट्स अ गुड थिंग. आणि शाओमीने प्रॉमिस केलंय की 2 अँड्रॉइड अपडेट्स प्लस 3 वर्ष सिक्युरिटी अपडेट्स देणार. Cool. As long as they release the kernel sources and stuff like that, आम्ही कस्टम रॉम सुद्धा वापरू शकतो. Which I doubt it will happen. का? कारण अरे MediaTek chipset. Oh, right, विसरलो. Sadly, yeah. Although there has been a lot of development on the MediaTek platform recently.
कस्टम I have not फॉर्मवेअर been यूज following करतात ते. them. म्हणजे आता माझा अच्छा. नोटेड प्रो होता ना पूर्वी, सो आय यूज टू हॅव अ कस्टम फ्रॉम ऑन दॅट एज वेल, अँड द वे आय एम अज्युमिंग इट्स इम्प्रूव्ड ओव्हर टाईम, पण त्या काळात CFW और लाईक कस्टम फर्मवेअर होती डेव्हलप बाय दिस वन पर्सन हू लाईक इमेन्स रिस्पेक्ट टू हिम, कारण त्यानं एकट्यानं बसून ही क्रिएटेड अ कस्टम फर्मवेअर दॅट अलाउड यू टू फ्लॅश रॉम्स ऑन मीडियाटेक हार्डवेअर. MediaTek based. सो इफ दॅट इज पॉसिबल, ग्रेट. फक्त ते होते का नाही हा प्रश्न आहे, बघावं लागेल. डॅम. तुला अजून काय जाणून घ्यायचं आहे रेडमी पॅड बद्दल? आय थिंक दी मोस्ट इम्पॉर्टंट इज स्टायलस सपोर्ट आहे का त्याला? स्टायलस, आय मीन नॉर्मल स्टायलस जे मिळतात जेनेरिक टाईपचे, फॉर एक्झाम्पल इकडे एक पेन आहे अच्छा, माझ्या ते मैत्रिणीच्या रबरच्या टोकाचे. येस तर इट वर्क्स ऑन रेडमी पॅड. म्हणजे ते कुठल्याही Yeah, yeah, that's टच स्क्रीन बेस्ड डिव्हाइसवर चालतं, पण देर इज नो स्पेसिफिक स्टायलस फॉर इट. जसा S पेन आहे राईट. किंवा ऍपल पेन्सिल आहे तसं नाही काही रेडमी डू पॅड. दे नॉट प्लॅन ऑन लाईक डुईंग एनिथिंग फॉर इट? नाही, बिकॉज दे ऑलरेडी हॅव दिस फीचर इन मी पॅड 5. सो थोडासा फ्लॅगशिप ग्रेडचा टॅबलेट आहे. So does it have its own pencil or pen? या Ah, इट हॅज. interesting. आयपॅड सारखा तो कीबोर्ड कव्हर पण आहे त्याला. I mean, it wouldn't be a Xiaomi device. जर त्यांनी ॲटलिस्ट 50% तरी ॲपलकडनं इन्स्पिरेशन नाही घेतली तर लाईक हाऊ डू यू जस्टिफाय इट इज अ Xiaomi डिव्हाइस? UI पासून सगळं तर तिथे इन्स्पायर्ड आहे. हा ठीक आहे, Xiaomi कॉपी करतं, वी अग्री, पण त्यांचं इम्प्लिमेंटेशन पण जे काही कॉपी करतात त्याचं इम्प्लिमेंटेशन पण चांगलं असतं. Yeah, that is So- also very true. I hate to admit, but yes, the control center on MIUI or MIUI is much more functional. Like अर्थात आता आय डोंट यूज इट ऑन अ रेग्युलर बेसिस, पण iOS वरचं कंट्रोल सेंटर मी 2-3दा प्रयत्न केला वापरायचा माझ्या मामाच्या ह्याच्यावरती, आजोबांच्या ह्याच्यावरती, अँड आय हॅव टू से ॲक्च्युली आय डोंट हॅव एनिथिंग टू से, इट जस्ट पेन. Let's just not go there. Yeah, let's not. The amount of hold for options you have to do, like sort of. I wanted to ask one more thing. Am I Pad 5 है या MI Pad है नुसता? MI Pad 5 आहे. I don't know where are 1, 2, 3 and 4. oh shit. मी विचारणार होतो की 3 पर्यंत वगैरे आलेले का, बट दे जस्ट वेंट फ्रॉम 0 to 5. नंबर 4 येण्याची शक्यता कमीच होती जर आले असते 1, 2, 3 तर, कारण 4 नंबर इज कन्सिडर्ड नॉट सो चांगला इन चायनीज कल्चर. Yeah, I have like a weirdly interesting insight into why. So I am assuming this is the same for Chinese culture, but Japan मध्ये सुद्धा 4 is not used because so I'll count up the numbers. 4 and 7 are called Yon or Shi and for 4, and Nana or Shichi for 7. And 7 आणि 4 चे जे अल्टरनेट नंबर्स आहेत, दे आर शी अँड शिची. ओके, द रिझन वाय दे ट्राय नॉट टू यूज दोज अँड द रिझन वाय 4 इन जनरल इज नॉट सीन इन हॉटेल रूम्स or anything like that, they literally skip an entire room number. So 102, 103, 105 direct. Okay. Because she or shin means death. Oh. So in their language it means death. So because of that, in Japanese culture they try to avoid, or rather they entirely avoid using 4. I'm not entirely sure about 7. They tend to use the alternative number for that. They also invented an alternative number for 4, or an alternative way to say it for that reason. I'm assuming that's the same in China. They tend to have Korea, China and Japan. They have a very common culture
overall. Similar to Indian subcontinent, they have their own, like there's a lot of things you can see that each one has drawn from each other. Interesting, Yes. but it's not a topic for this conversation. So basically I see why they skipped 4. I get your point about that, but 1 2 3 काय केलं त्यांनी? No, but they had Note 3, Note 4. All of these numbers have existed. Oh, huh. Yeah, right. Interesting. So they just One went the like Windows or Samsung route. OnePlus S10 had with a skipped direct number S20. 4. OnePlusने स्किप केलेला नंबर 4. OnePlus 3 नंतर 3T होता, डायरेक्टली 5 आणला त्यांनी. Makes sense, I guess. So, moving on to the next conversation, which is, and this is actually going to be a lot more interesting, because this is something that I feel, and I'm pretty sure you agree, is something that India needs to realize. Okay, India wants to know, India needs to know. So, tech choices. Okay, this is a general title I've given it right now, but when I say tech choices, I mean the reason why we buy a particular device, or any particular consumer electronics product, the reason why we buy it, the purpose, the whether or not we need it, and also what it has to offer, and all of these things. We forget we were supposed to be the most stringent consumer market, and somehow we accept anything nowadays. So Sadly. yeah, that is a sad reality actually. So tell me your thought about what you think is going wrong with the consumer market in India, and maybe what you think can be done. सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात येतं ते स्मार्टफोन्सचं मार्केट. रिसेंटली स्मार्टफोन्स मध्ये क्वालिटी कंट्रोल इश्यूज पण व्हायला लागलेत, प्लस कंपनीज जे अपडेट पुश करतात दोज आर नॉट ऑफ व्हेरी गुड क्वालिटी कंट्रोल चेक त्यांचा चांगला नाहीये, हे एव्हिडेंटली दिसतंय. प्लस जे काही ऍडव्हर्टाइजमेंटचा, अर्थातच म्हणजे MIUI मध्ये आय गेस ऍडव्हर्टाइजमेंटचं प्रमाण कमी झालंय, पण त्याच प्रमाणात रिअलमी वगैरे बाकीच्या ज्या कंपनीज आहेत त्यांचं UI मधलं ऍडव्हर्टाइजमेंटचं प्रमाण खूप वाढलंय. Interesting. Yeah. Like So Realme recently, वगैरे I did not know, but I knew about Okay. MIUI having dialed down it a bit. रिअलमीचा 9 Pro Plus नंतर कुठला डिव्हाइस होता आता रिसेंटली आला तो? आय गेस 10च असणार, 10 Pro Plus समथिंग असेल. त्यात द कर्व्ड डिस्प्ले एजला, आणि आय गेस इट कॉस्ट अराउंड 25K. सो त्यात सगळ्यात मोठा इश्यू होता की त्यात ज्या ऍडव्हर्टाइजमेंट्स होत्या त्यात काही वेळा ॲडल्ट कंटेंट पण यायचा, आणि हे बऱ्याच युट्यूबर्सनी रेज पण केलं. त्यानंतर आय गेस रिअलमीने 1 महिन्याने अपडेट पुश केला आणि त्यात ते फिक्स्ड इट. सो इतकी वाईट अवस्था आहे, आणि ह्याला आय गेस कंट्रोल करणारं आत्ता तरी इंडियन मार्केटमध्ये कोणी नाही. Yeah. Interesting. But so that is ठीक है, like from company's point of view I can see where they're going wrong, but what do you think the consumers are doing wrong in this case? I cannot talk about everyone, पण ब्रँड नेमच्या मागे लोक भरपूर जात आहेत. प्लस लोक गॅजेट घेताना जे सेल्स पर्सन त्यांना पिच करतो त्याला ब्लाइंडली ते ऍक्सेप्ट करतात अँड दे बाय द डिव्हाइस. मी एक गोष्ट एक्सपिरियन्स केलेली मी, ह्याला झाले 2-3 वर्ष. तर एका मैत्रिणीच्या आजीसाठी फोन घ्यायचा होता, बेसिक अँड्रॉइड फोन घ्यायचा होता. सो वी वेंट टू अ लोकल शॉप, आणि आम्हाला बऱ्यापैकी 2-3 चांगले चॉईसेस दाखवा सांगितलं. मी माझा स्टडी आधी केलेला ऑब्व्हियसली, पण त्यांना सांगितलं की तुमच्याकडून चॉईसेस दाखवा. तर ते आय गेस तेव्हा मोटो C एक डिव्हाइस होता, आणि Redmi 5A नावाचा डिव्हाइस होता.
तर ते दोन डिव्हाइस कम्पेअर करताना त्यांनी कॅमेरा ओपन केला आणि फक्त कॅमेरा ओपन करून व्ह्यू फाइंडर मला दाखवले आणि म्हणाले की हे बघा मोटोमधून किती छान फोटो येतोय आणि रेडमीमधून किती म्हणजे मोटोपेक्षा कमी चांगला फोटो येतो. विदाऊट इव्हन क्लिकिंग अ फोटो त्यांनी मला हे सांगितलं. सो जर तिथे मी नसतो आणि एक ॲव्हरेज पर्सन असता तर त्याने लगेच हो, ॲक्सेप्टच केलं असतं ते. हाऊ हाऊ नाही बट हाऊ स्टुपिड इज द सेल्स पर्सन, or maybe he's extremely smart. He was trying to be smart. But you are smarter. Nice. I was woke. That is very true. I मला like woke या शब्दाचा like I hate that word basically कारण it makes no sense. Awake म्हणा. What is woke? So yeah, coming back to the tech choices and all. So that is actually a legitimate issue. कारण I have I think माझा कॉलेजमधलाच एक मित्र आहे, त्याच्या धाकट्या भावासाठी आता ही ऑल्सो हॅज एंटर्ड इंजिनिअरिंग. वाय आय डोंट नो, बट ठीक आहे, ही इज एंटर्ड इंजिनिअरिंग आणि ही वॉज लुकिंग फॉर अ लॅपटॉप. आणि मग मला विचारलं मित्रानं की बाबा काय घ्यावं शक्यतोवर, कुठला घ्यावा. मी सांगितलं, मी रेकमेंडेशन्स दिलेले. सो दिस इज अ डिफरंट लाईक कम्प्लिटली डिफरंट मार्केट. लाईक लॅपटॉप्सचं कसं आहे, स्मार्टफोन्सपेक्षा खूप वेगळं पडतं. कारण की लॅपटॉप्समध्ये एस्पेशली वेन इट कम्स टू स्मार्टफोनचं कसं, द बेसिक डिस्टिंक्शन फॉर द व्ह्युअर्स इज दॅट इन स्मार्टफोन्स यू कांट रिअली अपग्रेड अ स्मार्टफोन. यू नो, यू हॅव टू लिटरली बाय अ न्यू स्मार्टफोन. मे बी पूर्वी SD कार्ड घालू शकत होता, आता ते पण करता येत नाही स्मार्टफोन्समध्ये. इन लॅपटॉप पण SD कार्ड कॅनॉट बी कन्सिडर्ड ॲज अन अपग्रेड ना. या टेक्निकली आय मीन यू आर एक्सटेंडिंग द स्टोरेज. सो इन अ सेन्स, कारण की अँड्रॉइडला तो ऑप्शन आहे ना, यू वॉन्ट टू आयदर कन्सिडर इट एक्सटर्नल स्टोरेज, नाही तर यू कॅन एक्सटेंड द इंटर्नल. सो आय मीन ते वेगळंच दुःख आहे की इफ द इंटर्नल स्टोरेज इज ऑफ अ बेटर टेक्नॉलॉजी आणि SD कार्ड खूप जुनं आहे, then it makes no sense to put to, like it's like extending an SSD with a hard disk. So it's just an option that Google gave while we are transcending to a cardless era. I mean अजूनही आहे. Like what I won't say I respect them for that, कारण की it's most probably that they forgot it exists. आणि as with anything good, I have just said this before, but as with anything good that Google does, there's no future for it. काही वर्षातच गायब होईल ते. सो इट इज वट इट इज. पण काय येस. सो त्याच्यासाठी आय थिंक दिस हॅपन मागच्या वर्षी झालं आहे. आणि अराउंड दॅट टाईम इन दी आय थिंक 60,000 to 80,000च्या रेंजमध्ये असूसचे टफ गेमिंगचे लॅपटॉप्स जे आहेत ना, दे वर अ गुड ऑप्शन. सो like for like overall experience they had the best processor. I think तो जेव्हा घेत होता it was बहुतेक i7 होता, 3060 RTX 3060 आणि आय थिंक 16 GB रॅम होतं आणि 512 GB SSD होतं, विच इज ग्रेट. प्लस 144 हर्ट्सचा रिफ्रेश रेट, डिस्प्ले वगैरे. आणि बिकॉज इट इज अ टफ गेमिंग, त्याची बिल्ड क्वालिटी चांगली असते वगैरे सगळं. सो चांगलं आहे, कूलिंग पण चांगलं आहे त्यांचं. सो त्याला तो घे म्हणलं मी, बिकॉज दॅट वॉज द इझिएस्ट. अँड त्याला काहीतरी ऑफर पण चाललेली. सो इट वॉज ओरिजिनली ॲट आय थिंक 85,000, पण त्याला काहीतरी 72 लाख काहीतरी मिळणार होता तो. आणि त्याचं होतं 70,000 का काहीतरी बजेट, राईट. आणि ही वॉज रेडी. तो म्हटलं ठीक आहे, स्ट्रेच करेन. बाबांशी बोलला त्याचे बाबा म्हणले की नाही, आपण ऑफलाईन घ्यायचा, ऑनलाईन नाही. ठीक आहे म्हटलं. ऑफलाईन असूसचे माझ्या ओळखीत बरेच रिटेलर आहेत जे मागवून देतात, राईट. सो आय सेड की त्यांना जाऊन भेटा तुम्ही. ते म्हणले नाही, ऑफिशियल स्टोअर पाहिजे. ठीक आहे म्हटलं, आता मग तुम्ही जाऊन बघा दुसरं कुठलं तरी कंपनीचा. मग मी त्याचे ऑप्शन्स दिले. दुकानात गेले ते. HP पॅव्हिलियन घेतला त्यांनी, कारण
तिथल्या माणसानं सांगितलं. आणि व्हॉट इन्फ्युरिएट्स मी इज तो सेल्स पर्सन जो आहे त्याला माहीत पण नाही आहे की हा माणूस कशासाठी किंवा हा मुलगा कशासाठी वापरणार आहे. हां, त्याला त्यांनी सांगितलं तो इंजिनिअरिंग करतोय. तो त्यांना काहीतरी सी एसमध्ये घेतलं आहे आत्ता, लाईक ॲडमिशन त्याची CS मध्ये झाली आहे, कम्प्युटर सायन्स. आणि सो ऑब्व्हियसली ही रिक्वायर्स इट फॉर कोडिंग, नॉट टू इंटेन्सिव्ह. i5 इज मोर दॅन सफिशियंट. सेल्स पर्सन त्याला म्हटला i3 चालतो. आणि मला फोन केला त्यानं, कारण की त्याला माहीत होतं की मी सांगितलेलं त्याला की i5 मिनिमम, राईट. कारण की विथ विंडोज दी ॲडव्हान्टेजेस मी जेनेरिक एक सांगू शकतो की बाबा एक मिनिमम i5 पाहिजे किंवा मिनिमम एवढी रॅम पाहिजे, सांगू शकतो मी त्याला सांगितलेलं. त्याचा फोन आला आणि मी त्या सेल्स पर्सनशी बोलतोय काय फोनवर. त्यानं मला तिथल्या तिथं फोन दिला आणि स्पीकरवर ठेवला आहे त्यानं, राईट. सो त्याच्या बाबांना वगैरे सगळ्यांना ऐकू जातं आहे. आणि मी त्या सेल्स पर्सन मला म्हणतो की सर त्याला काही गरज नाही आहे, कोडिंगच करणार आहे फक्त तो. मी म्हटलं सर लॅपटॉपवरती ऑपरेटिंग सिस्टीम कोणती आहे म्हटलं. तो म्हटला विंडोज 11 आहे. म्हटलं ठीक आहे. बिल्ट इन जे काही हे आहे सगळं लाईक स्टोरेज वगैरे, रॅम त्याला काहीतरी 8 GB होती. ओके, सो 8 GB फॉर i3 इज लाईक स्टुपिडिटी. इफ यू वॉन्ट i3 टू परफॉर्म इन एनी वे ॲटलिस्ट 32 GB पाहिजे. इट इज सो बॅड, इट इज व्हेरी बॅड. i3 प्लीज, लाईक तुम्ही फॉर द व्ह्युअर्स, तुमचे आजी आजोबा जर वापरणार असतील ना, अँड इफ दे हॅव नेवर यूज्ड अ लॅपटॉप बिफोर अँड दे जस्ट नीड इट फॉर सम रँडम थिंग, बाय अ टॅबलेट. पण ठीक आहे, तुम्हाला लॅपटॉप जर घ्यायचा असेल तर i3 घ्या. अदरवाईज देर इज नो एक्सक्यूज इन 2023 at least, there is no excuse to buy an i3 laptop at all. So your friend went from an i7 straight to i3. i7 just because of that 3060 to i3 with integrated graphics. Right. मग भरपूर वाद घातले सेल्स पर्सन बरोबर. मग ते काका म्हणले मला, त्याचे बाबा म्हणले की ठीक आहे आम्ही बघतो काहीतरी बोलून वगैरे. कट केलं त्यांनी. आय अज्युम्ड ही अंडरस्टूड मला काय म्हणायचं. पुढच्या दिवशी फोन येतो, म्हणतो की मी HP पॅव्हिलियन घेतला. आता i5 घेतला, 8 GB रॅम, 512 GB स्टोरेज होतं आणि बाकी ठीकठाक. लाईक पॅव्हिलियनचे स्पेक्स आर नॉट दॅट बिग ऑफ एन इश्यू. द इश्यू इज पॅव्हिलियन्स थर्मल परफॉर्मन्स विच इज बियॉन्ड हॉरिबल. आय हॅव ॲन इनक्रेडिबल अमाऊंट ऑफ रेज. आणि मी 1.5 आठवडे या मुलाला सांगतोय की तू पॅव्हिलियन सोडून काहीही घे, काहीही चालेल. HPची स्वतःची व्हिक्टस लाईन आहे विथ रायझन CPUs. आय थिंक इंटेलचे पण आलेत आता, पण रायझन CPUsचे व्हिक्टस लाईन त्यावेळी होती, रायझन CPUs वाले. सो आय सेड बाय दॅट. कारण की HPचं कसं आहे, मोस्ट ऑफ द टाईम वॉट पीपल डू इज बिकॉज देर इज अ लॉट ऑफ सर्व्हिस सेंटर्स अवेलेबल कॉमनली. त्यामुळे लोकांचा तो थॉट प्रोसेस असतो की इफ देर इज मोर सर्व्हिस सेंटर्स मला बरं पडेल काही इश्यू आला तर. द थिंग इज I agree, but also the point of buying a device is it should not break down. So if you are sure की ते ब्रेकडाऊन होणार आहे आणि त्यासाठी सर्व्हिस सेंटर पाहिजे, तर then that is an issue with your judgment. So this is another thing, like तू जे म्हणला ना त्याच एक्झाम्पलचं इट इज अ पॅरलल की सेल्स पर्सन लोक इतके भिकारी लोक असतात माहिती आहे का. लाईक आय गेट इट, दे आर डुईंग देअर जॉब. आय एम नॉट जजिंग देम पर्टिक्युलरली. आय एम सेईंग तुम्ही आज सेल्स पर्सन ॲज अ सेल्स पर्सन अपसेल केलं पाहिजे ना. तू कोण मोठा लागून गेला मर्दा, i5 वरनं i3 ला आणणारा. तुलाच कमिशन जास्त मिळणार आहे, तू i3 का विकतो लोकांना. इट इज लाईक आत्ताच्या काळामध्ये रेडमी 3 विकल्यासारखा झाला. ओके, एक्झॅजरेटेड एक्झाम्पल आहे आय नो, बट स्टील. लॉंग टर्म ड्युरेबिलिटी पण कन्सिडर केली पाहिजे गॅजेट घेताना. दॅट इज वेअर द ब्रँड कॉन्व्हर्सेशन ऑल्सो कम्स इन टू प्ले. सो फॉर एक्झाम्पल, मोस्ट इंजिनिअरिंग स्टुडंट्स बाय अ गेमिंग लॅपटॉप. द फर्स्ट रिझन बिंग गेमिंग, पण ऑल्सो कारण इंजिनिअरिंगमध्ये जे काही सॉफ्टवेअर्स वापरले जातात ना त्यांना ग्राफिक कार्ड लागतं चांगलं, लाईक ॲटलिस्ट गुड इनफ.
डेडिकेटेड ग्राफिक्स कार्ड्स जे असतात फॉर सॉलिड वर्क्स अँड स्टफ लाईक दॅट. त्याचं कुठलं माहिती आहे का, एनव्हिडियाचे टेन्सर काहीतरी अशा नावाचे एम सिरीज, एनव्हिडियाची जी एम सिरीजचे ग्राफिक्स कार्ड्स आहेत, आय फॉरगेट द नेम, पण MX समथिंग येस एम एक्स सिरीजवाले जे आहेत. सो दोज आर अपेरेंटली मेड फॉर ऑल ऑफ दिस कॉम्पिटेशनल गोष्टींसाठी. पण हे आपले GTX RTX आर मोर दॅन सफिशियंट युजली मोस्ट ऑफ द टाईम. त्यामुळं जेव्हा घ्यायची वेळ येते तेव्हा दो पीपल हू आर, आता इंजिनिअरिंग स्टुडंट्सच्या केसमध्ये कसं होतं, एकतर पहिली गोष्ट मी म्हटलं तर गेमिंग, मे बी कोडिंग, बाकी ह्याच्या केसमध्ये सुद्धा 3D मॉडेलिंग फॉर मोस्ट ऑफ द डिपार्टमेंट्स, आणि वगैरे वगैरे बॅकग्राऊंडमध्ये काहीतरी चालूच असतं, चाडे व्हिडिओ एडिटिंग वगैरे चावम्याव, कारण की मेजॉरिटी यूट्यूबर्स इंजिनियर्सच आहेत, आर सेल्फ इन्क्लुडेड. त्यामुळं सो अ गुड गेमिंग लॅपटॉप हेल्प्स यू, राईट, आणि बरेच वर्ष वापरता येतं. अनदर ॲडव्हान्टेज ऑफ गेमिंग लॅपटॉप्स इज अपग्रेडेबल असतात ते. सो रॅम, आय मीन मोस्ट विंडोज मशीन्स आर अपग्रेडेबल लॅपटॉप्स इन मोस्ट केसेस, पण गेमिंगच्या केसमध्ये 32 GB पर्यंत सपोर्ट असतो फॉर रॅम, आणि जी आयदर SSD नाहीतर हार्ड डिस्क, डिपेंडिंग ऑन द व्हेरियंट दॅट यू बाय, तू हार्ड डिस्क ॲड करू शकतोस, नाहीतर अपग्रेड करू शकतोस की फॉर जस्ट स्टोरेज, किंवा तू SSD एक नवीन एक्स्ट्रा स्लॉट असेल, ड्युअल स्लॉट असेल तर ॲड करू शकतोस. सो इट इज गुड फॉर द लॉन्जेव्हिटी ऑफ अ पर्टिक्युलर डिव्हाइस. द प्रॉब्लेम दॅट अरायझेस इज, तुम्ही विकत घेताना रिसर्च करत नाही, आणि तुम्ही म्हणजे आय एम टॉकिंग इन जनरल, की नॉट जस्ट like the viewers like who are watching right now, because you are probably really smart, but the fact of the matter is, बऱ्याच वेळा नाही, माझा काका म्हणत होता काही गरज नाही आहे, नाही त्या दुकानातला माणूस म्हणला की नाही काय कशाला पाहिजे तुम्हाला, आणि देन तुमचे सगळे ड्रीम्स आणि होप्स आहेत ते असे उडताना दिसतात तुम्हाला, कारण i3 वरती रोड रॅश सोडून दुसरं काही चालणार नाही आहे. The only thing running at 60 frames per second is Mario. त्यामुळं दिस इज अ जोक, डेफिनेटली काही गोष्टी चालतील त्याच्यावरती, पण द पॉईंट आय एम मेकिंग इज i3 इज रिअली बॅड. स्टॉप बाईंग i3 लॅपटॉप्स. आणि रिसर्च बद्दल प्रॉब्लेम असा येतो की जे नॉन टेकी पर्सन्स आहेत, लोक आहेत, तर त्यांना ह्या टेक्निकल टर्मिनॉलॉजीमध्ये जास्त त्यांना समजत नाही काय आहे. फॉर एक्झाम्पल आपलंच घे, आपल्याला जर काहीतरी फिजिकल आपल्याला प्रॉब्लेम येत असेल, समज कावीळ झाली मला समज, ओके, तर आता मी ऑनलाईन रिसर्च करून तरी औषधं घेणार नाही, राईट. मी कोणाकडे जाणार, आयदर डॉक्टरकडे, किंवा मिनिमम एकदम कन्सिडर करू आपण फार्मा मध्ये जाऊ आपण, आणि त्यांना विचारू, त्यांना सांगू की असा प्रॉब्लेम येतोय, काय करावं. तर त्या केसमध्ये आपण त्या फील्डमधलं नॉलेज ज्यांना आहे आणि ज्यांच्याकडून आपल्याला ऑथेंटिक नॉलेज मिळू शकेल किंवा सोल्युशन मिळू शकेल त्यांना आपण विचारतोय. या केसमध्ये कसं लोक सेल्स पर्सनला सुद्धा विचारतात, किंवा घरी जे मोठे आहेत किंवा ज्यांना थोडासा एक्सपिरियन्स आहे, आपल्यापेक्षा थोडंसं जास्त ज्यांना कळतं पण टेक्निकली पूर्ण कळत नसेल मे बी, आणि ऑल्सो टाइम त्यांना विचारतात. सिन्स दे लास्ट हॅव एक्सपिरियन्स. येस. सो इथे हा गॅप येतो की तू जो पॉइंट म्हटलास की रिसर्च करत नाहीत मोस्टली जण, तर तिथे हा इश्यू आहे की टेक्निकल टर्म्स सगळ्यांना माहीतच असतात असं नाही, आणि ते जाणून घ्यायची इच्छा पण सगळ्यांची असते असं नाही. त्यांना काय फक्त एक कॉम्प्युटर हवाय विच विल गेट द जॉब डन. सो ॲज अ सोल्युशन आय एम नॉट शुअर. ॲज अ सोल्युशन म्हणू शकतो आपण यूट्यूब व्हिडिओज आपण बघू शकतो, पण त्यात सुद्धा आता रिसेंटली ऑथेंटिक चॅनल्स किती राहिलेत ते पण डाऊटफुल आहे. स्पॉन्सर्ड व्हिडिओज, अरे आय डोंट रिमेंबर व्हॉट चॅनल्स व्हिडिओ आय वॉज वॉचिंग. इट वॉज अ बिग टेक चॅनल, पण त्यावरती एक व्हिडिओ होती आणि क्लिअरली स्पॉन्सर्ड व्हिडिओ होती काय, पण ना डिस्क्रिप्शनमध्ये कुठं काही होतं, ना कॉमेंट्समध्ये होतं, ना व्हिडिओमध्ये होतं. फॉर मी दॅट वॉज अ सॅड थिंग, कारण दॅट मीन्स की व्ह्युअरला वाटतंय की दिस इज ॲन ऑथेंटिक ओपिनियन, आणि त्या लाईक एक जेन्युइन
रेकमेंडेशन आहे असं वाटेल लोकांना. आणि मग कुठं तर लाईक दिस दिस इट इज काय म्हणतो आपण इन दी एज ऑफ इन्फॉर्मेशन ओव्हरलोड इट इज more important now more than ever to have a place to understand. I actually agree with your point कारण की माझ्या केसमध्ये सुद्धा आता मी जेव्हा लाईक मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं आहे, पण इवन वेन आय एम थिंकिंग आता कोणाचीही चर्चा चालू असेल गाडी घेण्याच्या संदर्भात वगैरे, आय डोंट अंडरस्टँड द टर्मिनॉलॉजी ॲज वेल ॲज समबडी ज्यानं ॲक्च्युली बराच वेळ बघितला हा प्रकार सगळा. जेवढं आपण बोलताना स्मार्टफोन्स आणि लॅपटॉप्सच्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला माहिती असतात, तेवढ्या लेवलवरती मला गाड्यांचा अजूनही माहीत नाही आहे. ओके, लाईक आय नो हाऊ दे वर्क, तेच काम केलं मी 4 वर्ष. पण आपण जसं स्मार्टफोन किंवा टॅबलेटमध्ये नीट पिकिंग करतो येस तसं ऑटोमोबाईल्समध्ये नाही. एक्झॅक्टली. आता सोनीचा IMX सेन्सर वापरलाय का सॅमसंगचा वापरलाय, हू नोज गाडीमध्ये कुठला बल्ब वापरलाय, कुठल्या अँगलनं लावलाय, गाडी कुठं चाक वळते, किती चाक वळते, आय डोंट नो. सो फॉर मी तुझा पॉईंट इथं अप्रोप्रिएट काय आहे की फॉर मी जर मी जात असेल गाडी घ्यायला तर आय विल आस्क अराउंड, नाही तर मी सरळ व्हिडिओज बघणार. आणि इफ द व्हिडिओ इज पॉझिटिव्ह, आणि व्हॉट आय फाइंड इवन वर्स इज कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्समध्ये बिकॉज इट इज इझियर टू प्रोक्युअर व्हिडिओज आणि हे जास्त व्हरायटीचे आहेत, यूट्यूबला रिव्ह्यूज जास्त आहेत आणि जास्त वेरिंग क्वालिटीचे आहेत. ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये इट इज व्हेरी लेस. आता NDTVचा ऑटो कार एक असेल आणि आय थिंक काही इंडिपेंडंट रिव्ह्यू चॅनल्स आहेत, पण आपल्याला माहीत नाही हाऊ मच दे आर अलाउड टू से. कारण की लाईक वी नो बिकॉज ऑफ MKBHD किंवा मिस्टर हुज द बॉस ह्यांनी बऱ्याच वेळा सांगितले की आमचा एम्बार्गो पिरियड एवढा आहे, या दरम्यान आम्ही एवढंच बोलू शकतो, असं आम्हाला सांगितलेलं असतं, काही एवढंच बोलायचं, फार बोलायचं नाही, आणि मग ते लिफ्ट झाल्यानंतर आम्ही रिव्ह्यू करू शकतो. गाड्यांबाबतीत आय एम नॉट सर्टन, आय हॅव ट्राईड टू सर्च अबाउट दिस, पण 3 का 4च असे रेप्युटेबल चॅनल्स आहेत इन माय ओपिनियन, इन माय ऑब्झर्वेशन जे आलेले आहेत. सो दॅट इज अ होल अदर बॉल गेम. आणि ऑल्सो some people seem to misunderstand the difference between power and mileage, or rather misprioritize. कारण this is going to be entirely into the automobile, this particular part of the conversation. पण this is the thing, मी जर बाईक कधी घेणार आहे, लाईक मे बी इन द फ्युचर घेईन मी 4-5 वर्षांनी, आय डोंट नीड अ बाईक राईट नाव, पण जर घेतली, आय as much as I love sports bikes, I won't go for buying a sports bike. कारण की पहिली गोष्ट तर पेट्रोलची किंमत, आणि त्या मानानं जर गाडी मला तेवढा आउटपुटच देत नसेल तर पॉईंट काय राहिला ना. आणि आय गेट इट, जी लोक स्पोर्ट्स, जसं ज्या लोकांनी प्रेडेटर 21X घेतलेला एसरचा, तो ठोकळा, तो 100 फक्त ह्याचा डेव्हकडा आहे वगैरे, लाईक दोज आर डिव्हाइसेस कस्टम पीसीस बिल्ड करून घेतात इनसेन स्पेक्सचे. इट इज फॉर पीपल हू मे बी रिक्वायर इट. पण दिस इज अनदर रिअली इम्पॉर्टंट पार्ट ऑफ एनी सॉर्ट ऑफ टेक परचेस, की ॲज अ कन्झ्युमर आपण फेल होतोय कारण वी आर फॉरगेटिंग आपल्याला गरज किती आहे. जरासा टॉलरन्स ठेवून आपण, लाईक फॉर एक्झाम्पल मी आता पोको F4 घेतला. ओके, वाय डिड आय बाय पोको F4? कारण की इट हॅज अ फ्लॅगशिप प्रोसेसर, त्याचे स्टोरेजची टेक जी आहे ती UFS 3.1 आहे, त्याचे रॅम आहे ती DDR5 आहे, आणि 8GB रॅम आहे, प्लस 128GB स्टोरेज, आणि इट हॅज अ गुड सेट ऑफ कॅमेराज, अँड इट हॅज अ कूलिंग सिस्टम, अँड इट हॅज अ साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सर. काय राहिलं काय, AMOLED डिस्प्ले, राहिली ना मेन गोष्ट बोलायची राहिली. नाही, हेडफोन जॅकबद्दल बोलत नाही आपण. नाही, आय वॉज टॉकिंग अबाउट कस्टमर ऑफ सपोर्ट. नाही, आय वॉज गेटिंग टू दॅट ॲक्च्युली. मला वाटलं तर हेडफोन जॅकबद्दलचं दुःख व्यक्त करणार होतंच. ते आहे, दॅट इज अन ऑन गोईंग पेन. कधी कधी मला दुःख होतं, बट त्या दुःखातनंच ह्या गोष्टीची विक्री नव्हे, खरेदी झाली. द बोट एअरडोप्स 441,
त्याबद्दल नंतर चर्चा करू, मे बी पुढच्या एपिसोडमध्ये. अजूनही चालू आहे ते, ॲटलिस्ट 6 महिने तरी युसेज झाला पाहिजे रिव्ह्यू करायला. पण आहेत बरेच पेन पॉईंट्स आहेत या पर्टिक्युलरचे. सो टेक परचेसेसमध्ये आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर दिस हार्डवेअर विल लास्ट मी ॲट लीस्ट 5 years ॲटलिस्ट. आणि इन टुडेज डे अँड एज 5 years ऑफ कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स इज सॅडली अ गुड थिंग. जे पूर्वी 10-10 वर्ष लोक वापरायचे ती गोष्ट 5 वर्ष सुद्धा वापरते हे कौतुक वाटते लोकांना, इज इन एन ऑफ इट सेल्फ अ रिली रिली सॅड थिंग. द फॅक्ट दॅट पीपल not only have to but want to upgrade to the next version in 1 year is a very very sad reality. आणि मी कस्टम रॉम ह्यासाठी मारतो आणि आमची ह्या संदर्भात चर्चा पण झालेली की लाईक वेन वी मेड द व्हिडिओ अबाउट कस्टम रॉम्स, ऑल्सो बाय द वे बघा ती व्हिडिओ. पण पिंप माय टेकचा पहिला एपिसोड जो आहे, द मेन कॉन्सेप्ट बिहाइंड दॅट वॉज तुम्ही तुमच्या एक्झिस्टिंग हार्डवेअरला एनहान्स करा, तुमचा एक्सपिरियन्स एनहान्स करा, यू डोंट हॅव टू रिप्लेस इट. आणि द बिगर क्वेश्चन इज तुम्ही जी गोष्ट विकत घेताय हाऊ सुटेबल इज दॅट फॉर यू. तुम्ही परचेस तुमच्यासाठी करताय, ती गोष्ट तुम्ही त्यात फिट व्हायला नाही पाहिजे. सो वेन पीपल बाय आयफोन्स, तुम्ही जर पर्पस ड्रिव्हन असाल, तुम्ही मे बी ऑलरेडी इकोसिस्टममध्ये आहात किंवा कंपनीकडनं लॅपटॉप मिळाला आहे ऑलरेडी, मॅकबुक वगैरे, आणि त्यामुळे यू नीड एन आयफोन बिकॉज इट्स इझियर, किंवा मे बी यू आर करंटली लिव्हिंग इन द US जिथं जास्त लोक आयफोन्स वापरतात आणि सो मे बी तुमच्या कंपनीतल्या लोकांशी किंवा तिथल्या मित्रांशी कम्युनिकेट करायला, बिकॉज भिकारी लोक आहेत ते त्यामुळे आय मेसेज सोडत नाहीत, सो बिकॉज ऑफ दॅट मे बी यू रिक्वायर to buy that. In that case it is fine, ठीक आहे, it is purpose driven, right? पण when तो पर्पस राहिला नाही ना की मग काहीच म्हणजे फायदाच राहत नाही त्यात. तो पर्पस कुठेतरी असा कोपऱ्यात जाऊन बसलाय. एक्झॅक्टली. सो दिस इज वेअर द स्मार्टफोन कंपनीज आर सक्सेसफुल. कारण अल्टिमेटली इट बॉइल्स डाऊन टू बिझनेस. त्या बिझनेस करताय अँड दे वॉन्ट टू मेक मॅक्सिमम प्रॉफिट आउट ऑफ इट. त्यांना कन्झ्युमरचं लाईफ इझी करायचं नाहीये, त्यांना मॅक्सिमम प्रोडक्ट सेल करायचे आहेत अँड दे अल्टिमेटली वॉन्ट टू मेक मनी आउट ऑफ इट. ट्रू. आणि हा ॲक्च्युली ना हा पॉईंट जो आहे हा लोकांना लक्षात येत नाही. आता परफेक्ट एक्झाम्पल, ॲपलचं दर वर्षाच्या ह्याच्यात एन्व्हायरमेंटसाठी आम्ही हे केलं, एन्व्हायरमेंटसाठी ते केलं. शुअर रिसायकल्ड ॲल्युमिनियम बॉडी वापरताय तुम्ही, दॅट्स ग्रेट. मे बी तुम्ही चार्जर बॉक्समध्ये द्यायचा बंद केला फॉर एन्व्हायरमेंटल कन्सर्न्स, पण इट इज नॉट फॉर दी एन्व्हायरमेंट. रिसायकल्ड ॲल्युमिनियम ठीक आहे, दॅट इज लेजिटिमेटली अ गुड थिंग. पण वेन इट कम्स टू चार्जर फॉर एक्झाम्पल, हे कॉन्व्हर्सेशन मे बी आपलं आधी झालं असेल, पण आय डोंट थिंक अ लॉट ऑफ कन्झ्युमर्स रिअलाइज दिस, एस्पेशली ॲपल घेणारी लोक. तो चार्जर बॉक्समधनं काढण्यामागचं लॉजिक हे होतं की दे ऑलरेडी हॅव हायर वॉटेज चार्जर्स ऑन देअर वेबसाईट, आणि तुम्ही जेव्हा ते घेणार विकत तेव्हा सेपरेट बॉक्स येणार, सेपरेट पॅकेजिंग येणार. सो इट इज अबाउट द बिझनेस, द मनी, इट इज नॉट अबाउट एन्व्हायरमेंट. जर एन्व्हायरमेंटबद्दल असतं तर वेबसाईटवरती द्यायचं बंद करून त्यांनी फक्त बॉक्समधनं दिलं असतं. जर हे एन्व्हायरमेंट बद्दल असतं तर त्यांनी कंपनीज बंद केली असती, असं माझं फील. डॅम, तू तर विषय एकदम खोलच केलास. ह्याच्याशी रिलेटेड अजून एक ॲपलशीच रिलेटेड आहे की ॲपलने आय गेस आयफोन 5S मध्ये हेडफोन जॅक काढलेला का 6S मध्ये, आय डोंट रिमेंबर. आय थिंक तर हेडफोन जॅक रिमूव्ह करून त्यांनी जेव्हा TWS त्यांचा लॉन्च केला एअरपॉड्स, तर एअरपॉड्स हॅज बिकम अ बिझनेस इन इट सेल्फ. एअरपॉड्समुळे ॲपलचं बिलियन्समध्ये प्रॉफिट होत आहे. असं मी लास्ट इयर एका रिपोर्टमध्ये वाचलं, बिलियन्समध्ये. काही नाही, मोस्ट ऑफ द बिझनेसेसचं तेवढं व्हॅल्युएशन पण नसतं, तेवढं त्यांचं प्रॉफिट आहे. Second only to iPhone sales, okay? Only. Apple's biggest product is iPhone and second biggest is apparently AirPods. So, एक छोटीशी गोष्ट रिमूव्ह करून ॲपलने खूप मोठा गेम केला.
So from a business standpoint, Apple is a huge success in my opinion. पण आपल्या Absolutely. कन्झ्युमरसाठी या कन्झ्युमर पॉइंट ऑफ व्ह्यूने नॉट मच. I think one more thing that can be talked about is uh, while I understand की it is hard to care for the consumer आणि बिझनेस चालवणं ॲट द सेम टाईम हां पण रिसेंट एक्झाम्पल फ्रेमवर्क तुला मी आधी पण आपलं म्हणजे ऑफ Yeah. पॉडकास्ट बोलणं झालं आमचं हे पण फ्रेमवर्क ही अशी कंपनी आहे जे लॅपटॉप्स बनवत आहेत करंटली आणि इट इज अ मॉड्युलर लॅपटॉप. सो बेसिकली मॉड्युलर म्हणजे काय लिटरली एव्हरीथिंग कॅन बी रिमूव्ड अँड रिप्लेस्ड बाय द युजर विथ लिटल टू नो एफर्ट एक्स्ट्रा एफर्ट. त्यांनी एक स्क्रूड्रायव्हर दिला आहे तुमच्या लॅपटॉप विकत घेता तेव्हा त्या बॉक्समध्येच आणि विकत घेतानाच 4 एक्स्ट्रा मॉड्यूल्स आहेत. सो किती USB पोर्ट्स पाहिजेत वगैरे. आतला जो मदरबोर्ड आहे तो तुम्ही सो फॉर एक्झाम्पल मी i5चा लॅपटॉप घेतला होता आणि मला उद्या वाटलं की नाही बाबा मला जास्त परफॉर्मन्सची गरज आहे. ऑल आय हॅव टू डू इज गो ऑन फ्रेमवर्क्स वेबसाईट आणि i7चा मदरबोर्ड मागवायचा फक्त मी. दॅट इज इट. कुठला सो फॉर एक्झाम्पल i7चा 8GB पाहिजे, i7चा 16GB पाहिजे, वॉट एव्हर द केस दॅट इज ऑल आय हॅव टू डू. आणि मी तो मदरबोर्ड फक्त तिथं इथलं स्क्रूज काढून हा साईडला ठेवायचा, तो तिथं ठेवायचा, झालं काम. आय कॅन नाव यूज द सेम लॅपटॉप फॉर द नेक्स्ट 10 more years डिपेंडिंग अपॉन माय युसेज. अर्थातच नाही वाटलं तर i9 घेऊ शकतो मी आणि दोज मदरबोर्ड्स कॅन बी इंडिपेंडेंटली युज्ड ॲज अ कम्प्युटर. सो This is a fairy tale for us, but a nightmare for a business. येस बट दे कॅन कन्व्हर्ट इट इन टू अ गुड बिझनेस मॉडेल. ह्याचा फायदा कुठं येतो सांगतो मी तुला. सो त्यांच्या केसमध्ये कसं आहे दे हॅव 4 सॉकेट्स राईट, 4 मॉड्यूलसाठीचे प्लेसेस आहेत आणि यू कॅन कस्टमाइज इट विकत घेताना किंवा यू कॅन ॲड अँड रिमूव्ह मोर ॲज यू वॉन्ट. आता ते जे आहे इट कनेक्ट्स टू द मदरबोर्ड युझिंग USB-C आणि या साईडला डिपेंड करतो तुला काय पाहिजे वगैरे वगैरे. पण दे आर प्लॅनिंग ऑन एका मॉड्यूलमध्ये एकापेक्षा जास्त गोष्टी ठेवायचं कारण की इट इज अ वेस्ट ऑफ स्पेस टू बी ऑनेस्ट. पण इट इज अ स्टार्टअप. द बिझनेस मॉडेल दॅट कम्स इन टू प्ले इज नाव दे कॅन चार्ज अ लिटल बिट मोर, earn enough money, and because people will be constantly trying to buy something new, right? So maybe me RAM घेणार आहे. So if I want RAM that I get off the shelf, I can buy that, or I can buy it from the framework website or through subsidized framework things. I can buy a second hand framework laptop from frameworks website. So framework साठी refurbish करून तोच लॅपटॉप विकण्यासाठी कडक आहे. फ्रेमवर्कसाठी लाईक this is where I think it is insane. It is an insane business model, and I think we are in this revolutionary age right now where we are probably going to see this market slowly but steadily shift. कारण की फ्रेमवर्कमुळे डेलनं एक लॅपटॉप काढलेला मध्ये, इफ आय एम नॉट रॉंग. हो एंटायरली लाईक हे होता मॉड्युलर होता, बराचसा मॉड्युलर होता, नॉट ॲज गुड ॲज फ्रेमवर्क. आय डोंट रिमेंबर एक्झॅक्टली किती होता, बट इट वॉज गुड इनफ. आणि गुड इनफ इज गुड इन माय ओपिनियन. लाईक इट इज अ ट्रान्झिशनल पिरियड. आपण इमिडिएट झेप बघू शकत नाही. आणि बिकॉज इफ यू आर अ कंपनी दॅट इज इन्व्हेस्टर्स म्हणणार आम्हाला पैसे पाहिजेत. दॅट इज हाऊ इट वर्क्स. सो आयदर सेल्फ फंडेड राहायचं, क्राऊड फंडेड राहायचं, नाहीतर इन्व्हेस्टर फंडेड राहून यू हॅव टू सॅटिस्फाय बोथ प्लेसेस ऑर गेट गुड इन्व्हेस्टर्स. वन ऑफ दोज टू. सो असा विषय. त्यामुळं इट इज पॉसिबल टू कन्वर्ट इट इन टू अ गुड बिझनेस, बट इट आय फील डिपेंड्स ऑन द कंपनी इट सेल्फ. लाईक आयफोन पूर्वी वॉज द वर्स्ट स्मार्टफोन टू रिपेअर. इट स्टील इज टू अ सर्टन एक्सटेंट, पण आता बॅटरी रिमूव्हल सोपं केले त्यांनी. सॅमसंग ऑन दी अदर हँड हॅज गॉन डाऊन. त्यांच्याकडे होते ते पुल टॅब्स इफ आय एम नॉट रॉंग पूर्वी, आणि ते काढून टाकून त्यांनी आता ग्लू करायला चालू केले. लाईक तू केव्हमॅन कसा झालास? यू गो फ्रॉम लाईक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी टू ग्लू. किंवा त्यांच्याकडे एक अल्टरनेट सोल्युशन असेल जस्ट टू रिमूव्ह दॅट बॅटरी फ्रॉम फोन केस.
आणि ते कन्झ्युमरसाठी अवेलेबल करत नसतील. माइट बी अ पॉसिबिलिटी. ज्या अर्थी झॅकला म्हणजे जेरेरिकवाला आपला जेरेरिक एनिथिंगवाला जो आहे झॅक, ज्या अर्थी त्याला आयसोप्रोपिल घालून ते काढता येते, त्या अर्थी आय एम अज्युमिंग दॅट्स वॉट दे ऑल्सो यूज. कारण की इट डज डिझॉल्व ग्लू आणि तो डिझॉल्वेबल ग्लूच आहे ना. सो आय गेस दॅट इज द केस. पण इफ इट इज वॉट यू से, इन दॅट केस इट रेजेस मोर क्वेश्चन्स की बाबा मग तुम्ही यू आर मेकिंग इट वर्स रिपेरेबिलिटीच्या दृष्टीनं वगैरे सुद्धा. म्हणजे जिथे आपण मॅक्सिमम रिपेरेबिलिटीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय तिथे मध्ये टांग अडकतात. ते तर आहेच. सी दिस इज वेअर लाईक हा कॉन्व्हर्सेशन रिपेरेबिलिटीचा तर कॉन्व्हर्सेशन ॲब्सोल्युटली एंटायरली वेगळा बॉल गेम आहे, एंटायरली. पण टेक परचेसेस इज समथिंग लाईक फ्रॉम आता यावरती पण व्हिडिओ येणार आहे, सो स्टे ट्यून्ड फॉर दॅट. पण बेसिकली वॉट एव्हर यू बाय, there are certain things that you need to always keep in consideration, factors like correct me if I'm wrong. Okay, पहिली गोष्ट तर what your budget is. 100% तुम्हाला काय बजेट आहे माहिती पाहिजे. तुम्ही काय विकत घेताय याबद्दलची आयदर तुम्हाला माहिती पाहिजे, नाहीतर यू नीड टू फाइंड समबडी हू नोज अँड इज नॉट अ सेल्स पर्सन. प्लीज नो सेल्स पर्सन, प्लीज सेपरेट पॉईंट करतो, नॉट अ सेल्स पर्सन. Don't talk to salespeople because like, and funnily enough a salesperson is supposed to upsell. जास्त महागडं विकला पाहिजे. भारतामध्ये फालतू लॅपटॉप विकले जात आहेत. like how do you go for an i5 and come back with an i3? how does that happen? त्यामुळं नो सेल्स पर्सन, थर्ड पॉईंट. फोर्थ पॉईंट इज तुमचा पर्पस काय आहे विकत. ॲक्च्युली दॅट शुड बी द सेकंड प्रायोरिटी. सो व्हॉट डू यू वॉन्ट टू परचेस, तुमचा पर्पस काय आहे तो विकत घेण्यासाठी, तुम्हाला त्याचा उपयोग काय आहे. पर्पस तर आहेच, उपयोग काय आहे तुम्हाला, व्हॉट इज द यूज. चौथी गोष्ट, फाइंड समबडी हू हॅज इन्फॉर्मेशन अँड इज नॉट अ सेल्स पर्सन. पाचवी गोष्ट म्हणजे, अँड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, ओके, ब्रँड लॉयल्टी इज नॉट अ थिंग एनिमोर. बियॉन्ड ॲपल, there is no company in this world that expects you to stay loyal, and the fact that a company expects you to stay loyal is in and of itself a very stupid idea. ज्या काळामध्ये कॉर्पोरेटमध्ये लोक कंपनीला लॉयल राहत नाहीत, 3 वर्ष 2 वर्ष बॉन्ड संपला की जे लोक कंपनी हॉपिंग करून त्यांचा पगार वाढवतात, बिकॉज देअर पर्पस, देअर फोकस इज क्लिअर, आम्हाला आमचं पॅकेज वाढवायचं आहे. अँड इट्स नॉट रॉंग बाय एनी मीन्स. पण ज्या एजमध्ये दिस इज अ थिंग, हाऊ डू यू एक्सपेक्ट समबडी टू स्टे लॉयल टू अ कंपनी. आणि ॲपल डज सम थिंग्स राईट इन टर्म्स ऑफ जास्त अपडेट्स देतात वगैरे, पण दोज अपडेट्स आर नॉट दी एंड ऑल बी ऑल. ते फक्त नाही मला 8 वर्ष अपडेट्स मिळणार आहे. तू वापरणार आहे का 8 वर्ष आयफोन, तोच आयफोन? पुढच्या वर्षी 48 मेगापिक्सेलचा आयफोन 14 आला आहे म्हणल्यावर लगेच घेतलेत कितीतरी 8 वर्ष अपडेटवाले मित्र होते माझे. 12 घेतलेलं मित्रानं, आणि ही इव्हेंट नाही मला गरज पडते. म्हणलं काय करतोस तू? नाही रे, ते माझे मांजरं वगैरेंचे फोटो किंवा आमचे फॅमिली फोटोज व्हिडिओज वगैरे. असा काय काढतोयस तू तुझ्या मोबाईलनं? आत्ता परवा S22 अल्ट्रा 60,000 नाही, 60 नाही, S22 अल्ट्रा नाही, S22 60,000ला आलेला. माझ्या एका मित्रानं S22 घेतला आहे, अजून एकानं S21 FE घेतला, एकानं S20 FE घेतला, आणि तिसऱ्यानं S22 अल्ट्रा घेतला. All of these devices are currently available at really affordable prices for the tier you want. So S22 Ultra obviously तुम्हाला 20-30-60,000ला मिळणार नाही, अर्थातच 1,00,000 वगैरेच आहे, मे बी 80-70,000ला, मे बी हां, पण इट इज स्टील एक्सपेन्सिव्ह. S22 60,000, S21 किंवा S22 FE 30-40,000. सो इफ यू हॅव अ बजेट फॉर अ गुड फोन आणि इफ यू वॉन्ट टू बाय अ फोन जो बरीच वर्षे चालेल, आयफोन घेण्यासाठी तसे पण तुम्ही एक किडनी विकणार आहे, तर त्याच्याऐवजी किडनी विकायच्या ऐवजी तुम्ही फक्त EMI वरती हा मोबाईल घ्या ना. इफ युअर लोक EMI वरती आयफोन्स घेतात अँड दे कीप पेइंग फॉर इयर्स अँड इयर्स. का? एका डेप्रिशिएटिंग गोष्टीसाठी
लोन घेणं इज नॉट नॉट अ सेन्सिबल चॉईस. द किकर इज, तू म्हणलास त्यालाच ॲडिशन, डिप्रिशिएटिंग गोष्टीसाठी ॲप्रिशिएटिंग कॉस्ट भरणं इज द स्टुपिडेस्ट फायनान्शियल डिसिजन एनीबडी कुड मेक. इट इज सेकंड ओनली टू, आत्ता रिसेंटली मी ऐकलं BMW ला तू गाडी विकत घेतलास हां नवीनवाल्या, सो हे सीटला हिटिंग वगैरे असते ना खुर्च्यांना आजकाल, व्हेंटिलेशन, सीट व्हेंटिलेशन वगैरे असं काय काय, किंवा मसाज टच वगैरे. हां काय काय असतं म्हणजे श्रीमंतांचे चोचले ते. पण यू बाय द कार बेस मॉडेल, यू डोंट गेट दॅट, यू हॅव टू सबस्क्राईब, पैसे भरायचे दर महिन्याला फॉर अ सर्विस. सो माय क्वेश्चन इज, काय आपण विकत काय येतोय मग? जर सगळं आहे माझ्याकडं पण मी वापरू काहीच शकत नाहीये तर राहिलं काय त्या? प्री सबस्क्रिप्शन मॉडेल विकत घेतो आपण. लाईक, आणि सबस्क्रिप्शन मेक सेन्स. मी पूर्वी आय वॉज स्ट्रिक्टली अगेन्स्ट सबस्क्रिप्शन, पण सबस्क्रिप्शन मेक सेन्स फॉर मीडिया कन्झम्पशन. ओके, कारण की प्रत्येकाकडं ना घरात जागा असती किंवा ना स्वतःचं लोकल डिजिटल स्टोरेज असतं टू बाय CDs अँड देन रिप देम अँड स्टोर देम ऑन युअर लोकल सर्व्हर्स वगैरे, which is also apparently ripping your own DVDs and storing them locally without spreading them, that is legal because you've bought those DVDs. So ते करलेलं चालतं, okay, but not everybody has that much money for a local server. Not everybody has the money to buy a DVD all the time. What people do have money for is paying a small amount for a month, a year, and watching more than you've ever watched or would ever watch, right? The problem that arises is when those subscriptions start affecting your physical things. So आता smartphone, iPhone is launching a subscription model now. To use an iPhone? Yes, I am not sure. त्याची स्पेसिफिक्स अजून हे व्हायचे, त्यामुळे ॲक्च्युली मी ज्या दुसऱ्या एका पॉडकास्टवर जातो, टॉकिंग टायटन्सचा आहे, तर त्याच्यावरती आमची ह्याची चर्चा झालेली होती. त्यामध्ये हीच बोलणं झालेलं की व्हॉट डू यू थिंक Apple will do when if they are saying they want you to pay money to use iPhones, म्हणजे काय? तर माय थॉट इमिडिएटली वॉज की महिना संपला तुमचा की यू विल गेट लाईक डाऊनग्रेडेड टू द लोएस्ट सॉफ्टवेअर एक्सपिरियन्स, राईट? आणि मग यू हॅव टू पे मनी फॉर ऑल ऑफ दी अदर फीचर्स. व्हॉट दोज ऑल अदर फीचर्स आर आय डोंट नो. मे बी इन द फ्युचर फॉर दी सबस्क्रिप्शन मॉडेल्स यू विल बाय अन iPhone Pro Max, पण यू विल यूज द चिपसेट A16, आता त्या केसमध्ये A19 आली असेल समज, सो यू विल हॅव A19, पण त्याची जी हे आहे परफॉर्मन्स आहे तो थोडासा डाऊनग्रेड केला गेला असेल आर्टिफिशियली एटसेट्रा. सो दिस इज द वे दे विल डू इट, आणि इट इज कन्सर्निंग, कारण की हातात असलेली वस्तूसुद्धा तो फुलेस्ट पोटेन्शियलला वापरू शकत नाही. अँड दिस इज वर्स ऑन आयफोन्स, कारण की अँड्रॉइडमध्ये आपण कस्टम रॉम मारू शकतो, बट nobody knows किती दिवस अजून मारू शकतो at this point. The moment Apple does it, everybody else is going to start. I don't want it to happen. True. I think the biggest thing is tech purchases इंडियामध्ये महत्त्वाचं का आहे, कन्झ्युमर मेंटॅलिटी इम्प्रूव्ह होण्याची गरज काय आहे, तर इंडिया इज वन ऑफ द बिगेस्ट मार्केट्स, इनफॅक्ट द बिगेस्ट मार्केट. आय थिंक वी बिकेम द फर्स्ट इन पॉप्युलेशन ना रिसेंटली. Recently. Yeah, so now we have insane control over what a particular brand wants to do. EU जे आहे, युरोपियन युनियन, त्यांचे प्रायव्हसी रिलेटेड डिसिजन्स वगैरे, आणि बिकॉज इट इज अ लार्ज मार्केट, ते आणि इंडिया आर टू मार्केट्स दॅट नो टेक कंपनी ऑर एनी कंपनी इन जनरल वॉन्ट्स टू मिस आउट ऑन. त्यामुळं at least one of us, European Union is doing interesting work. There are some iffy decisions sometimes, but most of the time USB-C असेल किंवा बॅटरी रिप्लेसेबल बॅटरीज कंपल्सरी करणार आहेत ते. या आय मीन पूर्वीसारखं रिप्लेसेबल नाही रिप्लेसेबल. आय डोंट थिंक दे सेड रिमूवेबल. आय एम नॉट शुअर अबाउट वेदर इट्स रिप्लेसेबल और रिमूवेबल. आय विल सी ऑन द स्क्रीन, ग्राफिक टाकीन मी इन एडिटिंग. पण as far as I know,
इट इज ॲटलिस्ट रिप्लेसेबल. सो कंपल्सरीली ते पुल टॅब्स वगैरे घालून मेक इट इझी टू रिप्लेस असं करतील. आय एम अज्युमिंग. ओके, दॅट वुड बी ग्रेट. या होपफुली लाईक. आणि आयदर दॅट ऑर लाईक ॲपल डज. सी इट इज अ डबल एज स्वॉर्ड. जसं मगाशी कल्पेश म्हटलं, एअरपॉडसाठी त्यांनी हेडफोन जॅक काढून टाकला. दॅट लाईक kicked into full force the TWS market, which is why we have devices like this, which is why we have the ability to buy devices like this at such an affordable rate. Karan AirPods came into existence and everybody wanted to do it, so it does have a positive impact on the market. पण जो convenience to inconvenience, I don't know, हा जो बॅलन्स आहे त्याच्यासाठीच एकच फक्त माहित होतं मला. काय दुसरा काय असू शकतो? प्राइस टू परफॉर्मन्स म्हणू शकतो आपण. हा, दॅट कॅन बी द केस. प्राइस टू परफॉर्मन्स ऑर प्राइस टू कन्व्हिनियन्स सुद्धा म्हणू शकतो. किंवा द व्हॅल्यू वी गेट आउट ऑफ इट. येस, दॅट इज ऑल्सो अनदर थिंग. द ॲक्च्युअल व्हॅल्यू वर्सेस द फेस व्हॅल्यू. सो मेनी डिफरंट फॅक्टर्स. ॲक्च्युअली टेक पर्सेसची व्हिडिओ आता करायची खूप ऊर्जा आली आता एकदम मला. कारण की नाव दीज आर ऑल फॅक्टर्स दॅट वी कॅन ॲक्च्युली सिट डाऊन अँड टॉक अबाउट अँड थिंक ऑफ. आपलं इनफॅक्ट चॅट जीपीटीबद्दलचं सुद्धा बोलणं पुढं मागं करायची गरज आहे. बिकॉज आय बीन युझिंग चॅट जीपीटी आणि आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये करूच ह्याची चर्चा. पण इट इज honestly, let's be honest, this has been a really interesting conversation, specifically the tech choices thing. Redmi Pad, by the way, this is, I might, if needed, I will buy a Redmi Pad as well. But the needed, again, as I said, गरज आहे का? As somebody who is online saying की बाबा नाही, आपण ॲज अ कन्झ्युमर चांगले चॉईसेस केले पाहिजेत. आपल्याला ॲक्च्युअलमध्ये गरज आहे का काही गोष्टींची? First assess your need, then go for it. And make sure you research the product properly and not forget that dual pairing and fast pairing are not available. तरी 2000 मध्ये घेतलाय. ह्याची ओरिजिनल प्राइस 7000 रुपये. 7000 रुपयामध्ये नो ड्युअल पेअरिंग, नो फास्ट पेअरिंग. This is a very negative insight into boat airdrops. It's a good product in general for the audio, but there's a lot of problems from the price standpoint. So मी 2000 ला घेतला, त्यामुळे आय एम स्टील फाईन. इन्सेन प्राइस बट स्टील मच बेटर देन 7000. गुड गॉड. कळतील तुझ्या TWS चे ऍस्पेक्ट्स कळतील तुझ्या रिव्ह्यू मध्ये. येस, आयदर सेपरेट व्हिडिओ केली जाईल. ऑल्सो स्टे ट्यून्ड मे बी, नाही तर डायरेक्ट नेक्स्ट पॉडकास्टमध्येच. आता टेक मंच करण्याच्या मागच कारण होतं की इट इज पॉसिबल फॉर मी टू रिब्रँड इट, मेक इट बेटर. पण याबद्दल वी विल बी ब्रेन स्टॉर्मिंग. पण वी वॉन्ट इट टू बी अ गुड एक्सपिरियन्स. आणि ऑल्सो दिस इज ऑल्सो अ सेगवे इन टू, आता सगळे व्हिडिओज जे आहेत ह्यापुढचे येणारे इन जनरल, दे विल बी फोकसिंग ऑन इन अ लार्ज पार्ट ऑन द महाराष्ट्र रिजन, इन द सेन्स की बाबा जरासं मराठी वापरलं जाईल. आवडलेलं आहे त्याला. कारण सी थिंग इज, इन अ रिअली सॅच्युरेटेड मार्केट आम्ही चांगला नीश शोधायचा प्रयत्न केला तर मराठी टेक रिव्ह्युअर्स फार कमी आहेत, इफ नॉट ॲट ऑल. राईट, आय एम नॉट शुअर मराठीमध्ये किती टेक चॅनल्स आहेत. मराठीमध्ये टेक चॅनल 2 मला लक्षात येतात. एक म्हणजे ट्रॅक इन टेकचा एक आहे मराठी चॅनल, आणि दुसरा आहे धनंजय भोसले. मी शाळेत असल्यापासून त्याचा चॅनल. तो मराठीत करतो. तो मराठीत त्याने रिसेंटली 2-3 वर्षापूर्वी एक चॅनल काढलेला मराठीत, पण आय हॅव नॉट बीन फॉलोइंग मच ऑन दॅट मराठी चॅनल. तो मोस्टली इंग्लिशमध्ये करतो तो, हिंदी प्लस इंग्लिश. कारण दॅट इज, पण त्याचा मराठी चॅनल एक आहे. आय अंडरस्टँड वाय समबडी वॉच. ऑर देर इज अनदर ऑप्शन. आजकाल रिसेंटली यूट्यूबनं अपडेट काढलाय वेअर मल्टिपल ऑडिओज अलाउड आहेत. सो इंग्लिशमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करायची आणि डबिंग करायचं हिंदी किंवा मराठीमध्ये, असं पण करता येतं. ते डबिंग करण्यासाठी बसून स्क्रिप्ट परत बदलावी लागेल. आय डोंट थिंक मला झेपेल, सो मी रिशूटच करेन. पण बघू, इफ दॅट वर्क्स आउट दॅट्स ग्रेट. आणि द फनी थिंग इज, समजा मी अवेलेबल नसलो आणि तुला करावं लागलं तर माझं तोंड चालतंय आणि तुझा आवाज येतोय. आणि लाईक this is not shade at all. He is very calm. I am extremely
एनर्जेटिक. त्यामुळं मी हातवारे असे करतोय, मला हा प्रॉडक्ट खूप आवडलेला आहे आणि इथं भारी आहे आणि ते भारी आहे, आणि आवाज येतोय हा प्रॉडक्ट जो आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामध्ये अशा अशा गोष्टी आहेत आणि ते आहे, आणि जर असं इंटरेस्टिंग वाटतंय मला, अँड विथ मी डुईंग दिस, सो दॅट इज आय डोंट थिंक अ व्हेरी गुड आयडिया. सो बघू, ट्राय करू. पण या, दिस इज बेसिकली द डायरेक्शन द चॅनल इज ऑल्सो गोईंग इन. होपफुली व्ह्युअर्सना आवडेल. ह्यावेळी मुद्दाम अजून एक गोष्ट केली म्हणजे कमी टॉपिक्स ठेवलेत, सो व्ह्युअर्सना सुद्धा फार ओव्हरवेल्म होणार नाही. बघू, जर आवडले तर सांगा. किती 3-4 लोक बघत असतील ते सांगा मला प्लीज. आवडते नाही करतोय नाही करतोय ते. आणि यावेळी आपण टॉपिक्स कमी ठेवले असल्यामुळे त्यात आपल्याला डीपली बोलता टॉपिक मध्ये उतरून. येस. आणि यावेळी मी पण स्वतःला कम्फर्टेबल फील करतो पॉडकास्ट. That is one of the biggest like greatest outcomes of this particular thing. Karan I look at ourselves like Linus and Luke from LTT. त्यामुळं त्यांच्या केसमध्ये आता त्यांना कम्प्लीट प्रोडक्शन आहे, पण इफ they were to be in Maharashtra coming out of DKT, then काय? अशा ह्या प्रश्नाचं उत्तर काय, तर मे बी आपण असू शकतो. आय माईट हॅव टू, या केसमध्ये तू उंच आहेस जास्त, त्यामुळे तुला लुकसारखं जरा बफ बॉडी करावी लागेल मे बी. मी बघू, हे जरा पाडापाडी चालू करतो, मग काढू आपण सस्ता LTT करायला काय हरकत नाही बरं का. बट मजा आहे नाही त्यामध्ये, जो स्वतःचा एक ब्रँड एस्टॅब्लिश करण्याची मजा आहे ते त्यात नाही आहे. सो या, बेसिकली दॅट्स बेसिकली इट फॉर दिस टाईम. आता नेक्स्ट टाईम होपफुली अशाच पद्धतीने विल ट्राय टू स्टे, लाईक विल टॉक अबाउट सम ऑफ द मोर रिसेंट न्यूज ॲज वेल पुढच्या वेळी. पण दिस टाईम वी जस्ट वॉन्टेड, बिकॉज एवढं रिब्रँडिंग केलं आहे, सो वी वॉन्टेड टू मेक इट इझियर फॉर यू, लाईक व्ह्युअर्ससाठी. आमच्यासाठी इझियर म्हणजे फक्त बटन दाबायचं आहे आम्हाला, तसं फार काही कष्ट नाही आहेत एक्स्ट्राचे. एडिटिंगचे असतील, पण इन जनरल रेकॉर्डिंगच्या ॲट द टाईम ऑफ रेकॉर्डिंग इट्स नॉट दॅट हार्ड. पण बघू. सो या, ऑल्सो होपफुली नेक्स्ट टाईम मी ॲक्च्युली माझा कॅमेरा जो आहे मोबाईलचा तो वापरू शकेन, कारण लावलेला मी बाय द वे, आणि इट काइंड ऑफ ओव्हर हिटेड अँड स्टॉप रेकॉर्डिंग. या, कस्टम रॉम प्लस Gcam इश्यूज. मी 3 Gcam वापरतो आता. त्यामुळं अरे नाही, इश्यू कसा होतो, डिपेंडिंग ऑन द Gcam ना, त्याचं इम्प्लिमेंटेशन पण बदलतो. सो सम ऑफ देम डोंट कंटिन्यू रेकॉर्डिंग, सम ऑफ देम डू. काही जे आहेत ते कंटिन्युअस व्हिडिओ रेकॉर्ड करतात, तासभर असेल तर. काही आहेत ते तासभराची व्हिडिओ आहे ती 15-15 मिनटाच्या क्लिप्समध्ये स्प्लिट करतात. आय डोंट नो वाय इट इज, पण ते करतात असं. आय एम अज्युमिंग फॉर इंडिपेंडंट प्रोसेसिंग असेल, हू नोज, पण असं करतात. सो बिकॉज ऑफ दॅट इट बिकम्स अ बिट ऑफ अ हेक्टिक नाईटमेअर इन अ सर्टन सेन्स. त्यामुळं मे बी मी आता लाईक पिक्सेल OS वरती शिफ्ट होईनच. मी म्हटलं तसं पिक्सेल OS वरतीच मोस्ट प्रॉबेबली शिफ्ट होईल. कन्सिस्टंट स्टेबिलिटी, वय झालं आता माझं पण. आय हेट टू ॲडमिट दिस, बट आहे ते आहे. फार लवकर थँक्यू बोललो. दिस इज ऑल्सो नाव गोइंग टू स्टार्ट बिंग अवेलेबल ॲज अन ऑडिओ पॉडकास्ट. हे बोलायचं विसरलोच मी. सो टेक मंच, दिस इज द फर्स्ट एपिसोड ऑफ टेक मंच ॲज अन ऑडिओ पॉडकास्ट. कारण मी आधीचे मे बी करणार नाही आहे रिलीज, कारण की त्याचे ॲक्च्युली फाईल्स नाही आहेत माझ्याकडं. त्यामुळं आय डोंट रिली हॅव द फाईल्स टू डू इट. पण दिस विल बी द फर्स्ट. ओव्हर टाईम आम्ही इम्प्रूव्ह करत राहणार आहे, आणि डेफिनेटली रिस्पॉन्स आला नाही आला, वी आर गोइंग टू ट्राय कीपिंग ऑन इम्प्रूव्हिंग. आणि मग आमच्या 100-200 व्हॉट्सॲप फॅमिली ग्रुप्सवरती आम्ही शेअर करूच. सो ॲट दिस पॉईंट आय थिंक सर्व आजी आजोबा काका काकूंना थँक्यू फॉर वॉचिंग म्हणणं गरजेचं आहे. सो या, दॅट इज प्रिटी मच इट. नेक्स्ट टाईम अजून चांगले टॉपिक्स आणि होपफुली डीपमध्ये जाता येईल अजून. थँक्यू फॉर वॉचिंग अँड लिसनिंग. फर्स्ट टाईम ऑडिओ आहे. सो वी विल सी यू. आय आर्टमॅन अँड Kalpesh / cameraवाला. We will see you the next time.
maybe with the other members we had introduced and told you will come, maybe not, but either way आम्ही तर आहोतच as always, the Linus and Luke of Artman Productions. ठीक आहे, बेसिकली कळला मुद्दा तुम्हाला. सो एनिवे, थँक्यू. वी विल सी यू नेक्स्ट टाईम.